अशी मालवणी साधी गोडी डाळ केलास ना मग भाजी असली नसली तरी पोटभर जेवशात। 1 वाटी तूर डाळ घेतलंय, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलंय। तुमका होई तर थोडी मूग डाळ घेतलास तरी चालता। डाळ कुकरात काढून घेतलंय। 1 वाटी डाळीक 2.5 वाटी पाणी घातलंय। 1 बारीक चिरलेलो टमाटो, 2 उभे कापलेले हिरवे मिरचे, अर्धा चमचो मीठ, थोडी हळद घालून कुकरचा झाकण लावून मध्यम गॅसवर 2 शिटी करून घेतले। कुकर थंड झाल्यावर उघडलंय। डाळ बेतात शिजली, जास्त नाही कमी। वाईट चमच्यान घोटून घेतलंय। गॅसवर कढई ठेवलंय, तेल घातलंय। तेल चांगला गरम झाल्यावर मोहरी जिरा घातलंय। चांगला तडतडला तशी लसूण घातलंय। लसूण चांगली भाजल्यावर कढीपत्तो आणि हिंग घातलंय। उकडून घेतलेली डाळ वतलंय। डाळीक उकळील्यावर वाईच मीठ घातलंय। आधी मीठ घातलेला म्हणून मीठ बेतान घाला। वरसून वला खोबरा घातलंय। 1 उकळी काढून गॅस बंद केलंय। कोथिंबीर घातलंय। मस्तपैकी चवीक भारी झटपट अशी मालवणी गोडी डाळ तयार। गोडी डाळ भात एकच नंबर लागता। तुमका होया तर तोंडाक लोणचा घ्यावा। व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब